सदा मंगलम आंजनेय जन्मकाल समोस्तमस्ति भवन्तो भवन्तो आंजनेय जन्मकाल समोस्तो अस्तो सगळे लोक मिळून त्यांच्याकडे बंडी केले तर बरी बरी करता लोकांचे आता बरे तेवढा पहिली झोपडी आली ती बंदी केला का आम्ही सकाळी वार्षिकपर्यंत पाळण्याने गाठलेला असा सव्वासांग आणि इथनं पुढे हनुमान जयंती निमित्ताने सार्वजनिक उत्सवात घेवपाचो दर्शन घेवपाचो अभिषेक जातात ते पंचामृताचे महारुद्राभिषेक तसे प्रमाणे पालखीचे उत्सव जातले तसे प्रमाणे दोनपारा 1-1:30 सांजे 5 पर्यंत महाप्रसाद जातले आणि सगळ्यांचे विशेष म्हणजे गोव्यान काहीच जायना तसले हे मागरातून वार्षिक कुंड पूजा म्हणून एक पंड पूजा म्हणून एक असा ती पूजा ही 5 नाही तरी 7 पर्यंत चालू जाता सगळ्यांनी भक्तांनी येवपाचो तुझे दर्शन घेवपाचो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.